Great afternoon to the students. I welcome you to the afternoon session of 107, that is Management Fundamentals. Let us try to have a look at the points which we have covered in the last lecture or till last lecture. Dear students, if you remember, we tried to understand what is the difference between competency and skill. We also tried to cover what are the different types of competencies and what are the components of different competencies. That is what we have already concluded in the last lecture. In the previous lecture, we also tried to understand what are the types of skills which are required by the managers. आणि त्याच लेक्चरला आपण हे पण कन्क्लूड केलं की वेगवेगळ्या मॅनेजरला वेगवेगळे स्किल सेट्स असतात आणि वेगळे स्किल सेट रिक्वायरमेंट का असते हेही आपण मागच्या सेशनला क्लिअर करून घेतलं होतं. Now we move a step forward and we try to understand that what is the outcome of the current session. मी खूप पॉइंट लिहिले होते पण मला वाटत नाही आजच्या सेशनला ते पॉइंट्स कव्हर होतील. Let us try to look at least 2 points. 2 points. The first point which we are interested to know is, as a manager, what are the challenges you are going to face? स्किल सेट बघितला, तुमचा रोल बघितला, पण आपण ह्या करंट एन्व्हायरमेंट मध्ये ज्या एन्व्हायरमेंट मध्ये बिझनेस असतात त्या एन्व्हायरमेंटला मॅनेजरला कोणकोणत्या चॅलेंजेस फेस करावं लागतात आणि त्या चॅलेंजेस का येतात, दॅट इज व्हॉट वी विल ट्राय टू अंडरस्टँड. सेकंड, इफ टाइम परमिट्स, वी विल ट्राय टू अंडरस्टँड what is the importance of customer to the manager's job. कस्टमर मॅनेजर साठी का महत्वाचं आहे. एक छोटीशी स्टोरी सांगेल which will make you understand what is the importance of role of customer, how important the customer is, vice versa, how important is the role of a manager when he's going to deal with the customer. Point number 2. And point number 3, we will also try to understand what is innovation and what is importance of innovation to the manager. खरंच आहे का महत्वाचं ते, that is what we will try to look into. Let us look at the next point. काय आहेत challenges मॅनेजरचे, that is what we will try to look into. This is what we have already covered. This is the point which I was trying to talk about. तुम्ही उद्या सगळेजण after completion of 2 years you are going to be managers. When you are going to be managers, what is the most important thing? You are going to work in the organization for the organization, but you are going to get the work done through people. Point number 1, when organization is going to work, it is going to work in 2 types of environment. एक पहिलं environment म्हणजे it is called as internal environment and second it is called as the external environment. हे दोन्ही environment कोणत्याही organization मध्ये असतात. त्याचं एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. Just if you take an example of company A, ही कंपनी A आहे. कंपनीच्या अवतीभोवती एक एन्व्हायरमेंट आहे ज्याचा ती ऑर्गनायझेशन ज्याच्यावर कंट्रोल करू शकते. त्याचबरोबर ह्या एन्व्हायरमेंटच्या पलीकडे इथे कदाचित आय विल यूज अन हायलायटर, कदाचित ह्या एन्व्हायरमेंटला त्या ऑर्गनायझेशनचा कंट्रोल असतो ह्याच्या अवतीभोवती. पण एक असंही एन्व्हायरमेंट आहे त्या एन्व्हायरमेंटचं ऑर्गनायझेशन कंट्रोल ठेवू शकत नाही. हा बाहेरचा पार्ट ज्याला आपण विच वी कॉल इट ई, दॅट इज एक्सटर्नल एन्व्हायरमेंट, आणि ए च्या अवतीभोवती जे एन्व्हायरमेंट आहे त्याला इंटरनल एन्व्हायरमेंट. मॅनेजरचा रोल का कॉम्प्लिकेटेड असतो मी तुम्हाला सांगतो. पॉइंट नंबर 1, मॅनेजरला कोणाशी काम करून घ्यायचं, एम्प्लॉईशी. प्रत्येक एम्प्लॉईचा माइंडसेट वेगळा असतो, प्रत्येक एम्प्लॉईचा बिहेवियर वेगळा असतो, प्रत्येक एम्प्लॉईचा इंटरेस्ट वेगळा असतो. पण हे सगळं दुर्लक्ष करून मॅनेजरला त्यांच्याकडनं काम करून घ्यायचंय आणि ऑर्गनायझेशनच्या ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह करून घ्यायचे. सगळ्यात मोठं कॉम्प्लिकेशन. सेकंड कॉम्प्लिकेशन, हा जो एक्सटर्नल एन्व्हायरमेंट आहे ह्याच्यामध्ये असे फॅक्टर्स असतात जी ऑर्गनायझेशन कंट्रोल करूच शकत नाही. म्हणजे एकच पर्याय ऑर्गनायझेशनला, जे काही फॅक्टर एक्सटर्नल एन्व्हायरमेंट में अवेलेबल आहेत त्या फॅक्टर्सला समजून घेणं, त्याचा इम्पॅक्ट माझ्या ऑर्गनायझेशनला खूप जास्त होत असला तर तो इफेक्ट कसा मिनिमाइज करता येतो, आणि जर अपॉर्च्युनिटी असली एक्सटर्नल एन्व्हायरमेंट मध्ये तर त्या अपॉर्च्युनिटीचा आपण आपल्या ऑर्गनायझेशनला फायदा कसा करून घेतो हे खूप महत्वाचं असतं. एक्सटर्नल एन्व्हायरमेंटला एक शब्द वापरला गेलेला आहे. There is external environment is termed as VUCA environment. What is V? V is volatility. Volatility, that is you cannot predict what is going to happen.
What is U? Uncertain. There are various factors which have made it very complicated and you cannot predict what is going to. एक्सटर्नल एन्व्हायरमेंट डायनॅमिक आहे. म्हणजेच काय? म्हणजेच तेच एक्सटर्नल एन्व्हायरमेंट व्होलटाईल आहे, अनसर्टन आहे, कॉम्प्लेक्सिटी खूप वाढली त्या एन्व्हायरमेंट मध्ये आणि अँबिग्यू आहे, क्लिअर नाही एन्व्हायरमेंट. व्हॉट इज टू बी डन इज नॉट क्लिअर. इफ दिस इज द एन्व्हायरमेंट इन विच वी आर गोइंग टू वर्क, आपला रोल किती कॉम्प्लिकेटेड होतो हा विचार करा. जर तुम्ही एन्व्हायरमेंट व्यवस्थित प्रेडिक्ट करू शकले नाही तर त्याचा इम्पॅक्ट तुमच्यावरही होतो आणि तुमच्या ऑर्गनायझेशन्सवरही होतो. व्हॉट आय मीन टू से इज मॅनेजर इज गोइंग टू फेस a very tough challenge of maintaining licensing between the internal environment as well as the external environment in which an organization operates. Second important challenge the manager faces, increased number of global organization. इतकं कॉम्पिटिशन वाढत चाललंय. जशी जशी कॉम्पिटिशन वाढते प्रत्येक ऑर्गनायझेशनला कॉम्पिटिशन बरला फेस करण्यासाठी अपग्रेड व्हावं लागतं, अपडेट व्हावं लागतं. म्हणजे एम्प्लॉईज असो किंवा ऑर्गनायझेशनचा साचा असो. आणि जसं जसं ऑर्गनायझेशन चेंज होईल तसा तसा मॅनेजरचा रोलही चेंज होतो. व्हॉट आय नीड टू डू इज आय शुड अंडरस्टँड व्हॉट इज द ग्लोबल ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर कमिंग अप. आजच्या ऑनलाईन पिरियड मध्ये आपण व्हर्च्युअल ऑर्गनायझेशनचं स्ट्रक्चर बघितलं, जिथे ऑफिसेस नाही, काहीच नाही, पण घरून सगळे ऑफिसेस चालले. आयटीच्या सगळ्या कंपनीज लाखो रुपयाचं रेंट द्यायचे, त्या रेंटच्या ऍब्सेन्स मध्ये सुद्धा त्यांचे सगळे बिझनेस झाले, सगळे प्रोजेक्ट होऊ शकले. व्हॉट इज हॅपनिंग? द एन्व्हायरमेंट हॅज चेंज्ड. टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन येते ना. 5G उद्या येईल. जस्ट इमॅजिन 5G उद्या येईल. इफ आय एम एन इंजिनियर ऑफ टेलिकॉम इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग आणि मी स्वतः 5Gच्या टेक्नॉलॉजीला अपडेट झालेलो नसेल तर त्याचा रिव्हर्स इम्पॅक्ट माझ्यावरही पडेल आणि माझ्या ऑर्गनायझेशन मध्ये पडेल. आजचे ऑर्गनायझेशन व्हर्च्युअल झालेत. बिल्डिंगची गरज नाही, कुठूनही कुठेही मीटिंग होऊ शकतात. इमिजिएट कॉल घेतला जाऊ शकतो. तुम्ही क्लायंटशी बोलू शकता, तुम्ही तुमच्या बॉसशी बोलू शकता ऑनलाईन. दॅट इज हाऊ वी हॅव मूव्ड फ्रॉम व्हेरियस स्ट्रक्चर्स ऑफ ऑर्गनायझेशन अँड टुडे यू हॅव अ व्हर्च्युअल स्ट्रक्चर. नेटवर्किंग स्ट्रक्चर आले हो आता. एका ऑर्गनायझेशन मध्ये एका टास्कला दुसऱ्या ऑर्गनायझेशनचा माणूस इन्व्हॉल्व असतो, तो तुम्हाला मदत करतो. काम झालं का तो निघून जातो. जस्ट इमॅजिन इन दॅट केस हाऊ आर यू गोइंग टू मॅनेज पीपल? यू नीड टू मॅनेज पीपल वर्किंग इन युअर ऑर्गनायझेशन. यू नीड टू मॅनेज द पीपल हू आर वर्किंग इन अदर ऑर्गनायझेशन ऑल्सो, हू कम्स टाइम बिंग फॉर इन युअर ऑर्गनायझेशन टू गेट द टास्क डन. हा टास्क करून घ्यायचा किती कॉम्प्लिकेशन्स आहे विचार करा. दॅट इज व्हॉट इज द चॅलेंज विच यू आर गोइंग टू फेस. सेकंड, ऍज कॉम्पिटिशन इज इन्क्रीजिंग, कॉम्पिटिशन जर वाढत असेल तर तुमच्याकडे एकच पर्याय, आयदर यू बीट द कॉम्पिटिशन और आयदर यू बी विथ द कॉम्पिटिशन. जर बीट करू शकले म्हणजे इफ यू आर वन अप किंवा यू आर हॅव्हिंग समथिंग ऍब्सोल्युटली डिफरंट दॅन विच युअर कॉम्पिटिटर्स डज नॉट ऑफर, दॅट इज गोइंग टू क्रिएट युअर कॉम्पिटिटिव्ह ऍडव्हान्टेज. आपण ऍज अ मॅनेजर आपला जॉब काय आहे की कॅन आय क्रिएट अ कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज फॉर माय ऑर्गनायझेशन. तो कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज कशा थ्रू तुम्ही क्रिएट करू शकता? वन, कॅन यू क्रिएट इट थ्रू ह्युमन रिसोर्स. चांगली हुशार लोक माझ्या ऑर्गनायझेशन मध्ये आली, पॉइंट नंबर वन है ना. किंवा इफ आय कॅन I need to identify, I need to look into and try to see that how I can improve the efficiency, how I can improve the effectiveness of the organization. आणि एफिशियन्सी म्हणजे कॉस्ट कंट्रोल करत असताना कुठेही मला माझ्या क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज करायचं नाही. क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज केलं तर कदाचित माझा लॉस होऊ शकतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू आयडेंटिफाय, दॅट इज व्हॉट वी नीड टू लुक इनटू. सो इफ यू वॉन्ट टू क्रिएट अ कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज, जे सोपं नाही पण कठीणही नाही करायचं असलं तर यू कॅन क्रिएट अ कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज थ्रू एफिशियन्सी, थ्रू गुड अँड द बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट, through innovation and through responsiveness. Innovation, let us come up with a new product which is getting adjusted with the new technology, आणि न्यू टेक्नॉलॉजी बरोबर मी ऍडजस्ट होऊन काम करायचा प्रयत्न करतो. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज इनोव्हेशन. कोविडच्या काळात सगळंच इनोव्हेशन बघितलं. वी सॉ ऑल इनोव्हेशन्स आणि सगळे इनोव्हेशन सक्सेसफुल ठरले. आज
भरपूरशा ठिकाणी ऑनलाईन कन्सल्टेशन आणि मेडिसिन्स मिळायला चालू झाल्यात. कोविडच्या आधी याचा यूज खूप कमी होता. बँकिंग सेक्टरमध्ये पेटीएम जीपेचा वापर कोविडच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात वाढला, जिथे आपली सायकोलॉजी, इंडियन सायकोलॉजी होती की ऑनलाईन पेमेंटमध्ये खूप रिस्क असतात, पण त्याच कोविडच्या पिरियडमध्ये ऑनलाईन पेमेंटचंही प्रमाण वाढलं. ज्या सेक्टरला अपॉर्च्युनिटी क्रिएट झाली तिथे इनोव्हेशन्स आले तिथे रेव्हेन्यू जनरेट झालं, जिथे रेव्हेन्यू जनरेट झाल्या ऑर्गनायझेशन मोठ्या फॉर्म मध्ये. बायजूचं उदाहरण घ्या. एक छोटीशी कंपनी आज खूप मोठ्या मोठ्या ग्रुपला अक्वायर केलं आणि खूप स्ट्रॉंग व्हेंचर तो डेव्हलप झाला. खूप स्ट्रॉंग एज्युकेशन बेस्ड कंपनी क्रिएट झालेली ऑनलाईन मोडला. दॅट इज व्हॉट इज अन एक्झाम्पल ऑफ हाऊ अ मॅनेजर कॅन बिल्ड कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज. भरपूरशा ऑनलाईन कंपनीज आहेत, भरपूरशे ऑनलाईन कोर्सेस अवेलेबल आहेत, ऑनलाईन कंपनीज एज्युकेशन देतात, पण बायजू त्याचा स्कोप बिझनेसचा वाढवत गेला आणि आज बायजू खूप मोठा कॉम्पिटिटर आहे दुसऱ्या लोकांना. दॅट इज व्हॉट कॅन हॅपन वेन यू टेक एन ऍडव्हान्टेज ऑफ, वेन यू ट्राय टू अंडरस्टँड दॅट हाऊ अ मॅनेजर कॅन क्रिएट अ कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज. प्रत्येक ऑर्गनायझेशन मध्ये लोकच असतात काम करणारे, प्रत्येक ऑर्गनायझेशनला प्रोडक्ट्स असतात विकायसाठी. का एका कंपनीमध्ये जास्त प्रोडक्ट विकले जातात, का एका कंपनीला नवीन नवीन प्रोडक्ट्स घेऊन येते, का ती कंपनी एक्सपांड होत जाते आणि दुसरी कंपनीचं एक्सपान्शन लवकर होत नाही. इट इज जस्ट बिकॉज ऑफ पीपल अँड बिकॉज ऑफ मॅनेजर हु ट्राय टू क्रिएट अ कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज through its superior efficiency, quality, innovation and responsiveness. That is what we need to understand. Most important, many of the organizations, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आजच्या डेटला, यू ऑल्सो नो, की काम करून घेणं इतकं सोपं नाही. काम करून घेणं इतकं सोपं नाही. सो व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट फॉर अस टू अंडरस्टँड इज, कॅन वी गेट एथिकल मॅनेजर, यू विल गेट एन नंबर ऑफ पीपल अवेलेबल. हा शब्द बघा, एका बाजूला कॉम्पिटिशन वाढलीये, एका बाजूला टार्गेट वाढतंय आणि त्याच बाजूला कंपनीज एथिकल लोकांना खूप महत्व देतात. कोण आहे ते एथिकल लोक, की जे दोन नंबर किंवा अल्टरनेटिव्ह काही ऑप्ट करत नाही. दे ट्राय टू गिव्ह द बेस्ट विथ व्हॉट एव्हर दे कॅन. अँड इट इज बिलीव्ड, can you remain an ethical and can you have high performance, both the combination should be deeply considered or thought upon when we talk about the challenges to the manager. सगळ्यात मोठं चॅलेंज मी तुम्हाला म्हटलं त्या दिवशी, मी ज्यावेळेस आपण टावर बिल्डिंगची छोटी एक्सरसाइज प्ले केली, मॅनेजमेंट फंडामेंटल्सची क्रिएटेड आहे. डिअर स्टुडंट्स, उद्या तुम्ही ज्या कंपनीत काम करता, जी टीम तुम्हाला भेटेल त्या टीम मध्ये डायव्हर्सिफाईड लोक असतील, विथ कल्चर, with value, with belief, with knowledge system. just imagine, वेगळ्या कल्चरची लोक माझ्या टीम मध्ये असली तर मला त्या लोकांकडनं काम करून घ्यायचं असेल तर जस्ट इमॅजिन हाऊ चॅलेंजिंग इट वुड बी टू गेट द टास्क डन फ्रॉम. पहिल्यांदा डायव्हर्स कल्चर मध्ये ऍडजस्ट होणंच प्रॉब्लेम आहे. तुम्हाला नव्हे तर तुमच्या कल्चरलाही, तुमच्या कलिग्सलाही तुमच्या टीम मध्ये ऍडजस्ट होणं ही खूप मोठा प्रॉब्लेम आहे. हाऊ इट इज गोइंग टू टेक प्लेस, हाऊ इट शुड बी, दॅट इज व्हॉट वी नीड टू अनालाइज ऍज अ मॅनेजर. That is again a very big challenge which a manager is going to face. Next point of discussion is, when we talk about the challenges to the manager, is the new technology which is coming into picture. If you try to look into the scenario now, many companies are adopting new technologies or very new technologies are coming into the market. प्रत्येक मॅनेजर टेक्निकल स्किलनी स्ट्रॉंग असतोच असं नाही, पण आहे त्या टेक्नॉलॉजीची इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे. तुम्ही आजही सर्च केला, बिझनेस इंटेलिजन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, IoT, रोबोटिक्स, या सगळ्या गोष्टी ऐकायला भेटतात. म्हणजे आज पूर्ण इंडस्ट्री, ती मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असो की सर्व्हिस इंडस्ट्री असो, हे मॅसिव्ह टेक्नॉलॉजिकल चेंज मध्ये चाललेलं आहे. नवीन टेक्नॉलॉजी येत आहेत, त्या ऑर्गनायझेशनच्या फायद्याच्या आहेत, त्या कॉस्टली असूनही ऑर्गनायझेशन अडॉप्ट करतायत, कारण की ऑर्गनायझेशन्स मध्ये त्या टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर एफिशियन्सी आणि इफेक्टिव्हनेस ऑर्गनायझेशनची वाढते. जर असं होत असेल तर जस्ट इमॅजिन द चॅलेंज फॉर अ मॅनेजर. इफ आय एम डुईंग अ स्पेशलायझेशन इन ह्युमन रिसोर्स management and somebody is talking about R programming, somebody is talking about Python, and this program is required when I'm going to use HR analytics or when I'm going to use business analytics, पण मला माहित नाही. मी हे म्हणत नाही इन डीपर अंडरस्टँडिंग असावा, पण त्या टेक्नॉलॉजीचा
काय वापर होतोय, त्याचा माझ्यावर काय इम्पॅक्ट होईल, माझ्या कलिग्सवर काय इम्पॅक्ट होईल, माझ्या ऑर्गनायझेशनवर काय इम्पॅक्ट होईल, त्याच्या माझ्या ऑर्गनायझेशनच्या अस्तित्वावर काय इम्पॅक्ट होईल, हे मला आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. ऍज अ मॅनेजर, युअर जॉब इज टू डू दॅट. आय मे हॅव अ व्हेरी गुड नॉलेज, बट इफ आय नॉट एबल टू अनालाइज, जर मी प्रोएक्टिव्ह अप्रोच ठेवला नाही ऍज अ मॅनेजर. प्रोएक्टिव्ह अप्रोच म्हणजे काय? काही व्हायच्या आधी तुम्ही एन्व्हायरमेंटला सेन्स करतात, अरे असं होतं एक्सटर्नल एन्व्हायरमेंट मध्ये, त्याचा इम्पॅक्ट माझ्या ऑर्गनायझेशनवर असा होऊ शकतो. ते न होण्यासाठी तुम्ही ती सिच्युएशन क्रिएट होण्याच्या आधी ऑर्गनायझेशनला डेव्हलप केलेलं असतं, ऑर्गनायझेशन मधल्या मॅनेजरला डेव्हलप केलेलं असतं, स्ट्रॅटेजी क्रिएट केलेली असती, आणि ती सिच्युएशन यायच्या आधी आपण मार्केटमध्ये किंवा त्या एन्व्हायरमेंटमध्ये आपल्या ऑर्गनायझेशनला त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार नाही हे बघून आपण ते करतो. दॅट इज व्हॉट इज युअर जॉब. आणि तो प्रोएक्टिव्हलीच करावा लागेल तुम्हाला. नाही बघू झाल्यानंतर, बघू झाल्यानंतर तुम्ही ते रिपेअरिंग करत बसले तोपर्यंत तुमचा कॉम्पिटिटर तुमच्या भरपूरशा पुढे निघून गेलेला असेल. दॅट इज व्हॉट वी नीड टू आयडेंटिफाय. इलेक्ट्रिकल व्हेकल्स, टेक इन टू एन एक्झाम्पल. जर मारुती हे बोलत असेल की नाही नाही आम्हाला इलेक्ट्रिकल व्हेकल्सचं काय घेणं देणं नाही, वी आर हॅव्हिंग व्हेरी गुड सेल्स इन केस ऑफ पेट्रोल अँड डिझेल इंजिन्स. Dear students, if you are telling that we don't need electrical vehicles, the day is not far when government itself will increase the cost of petrol and diesel vehicles, which will be out of range, and tomorrow you will see electrical vehicles are available at a lower rate as compared to petrol and diesel. Why? Because government want people to use electrical vehicle. सोलर एनर्जी मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे, रिन्युएबल आहे, संपू शकत नाही. पण पेट्रोल आणि डिझेल हा फोसाईल फ्युअल आहे, नॅचरल सोर्स आहे, हा संपू शकतो. सो ऍज अ मॅनेजर, व्हॉट इज युअर डिसिजन? कॅन आय प्रिडिक्ट की 10 वर्षानंतर इलेक्ट्रिक व्हेकलला किती डिमांड येईल? मी कंपनीत आज प्रिडिक्ट केलं, आज प्रोजेक्ट केलं, मी माझ्या मॅनेजमेंटला सांगितलं आणि आम्ही आमच्या पॉलिसीमध्ये चेंज आणले. नाउ द क्वेश्चन अरायझेस, इफ देर इज गोइंग टू बी अ ह्यूज डिमांड फॉर इलेक्ट्रिकल व्हेकल, पुढे जर इलेक्ट्रिकल व्हेकलला डिमांड होणार असेल तर मला ही पण कल्पना घेणं गरजेचं आहे की उद्या मला इलेक्ट्रिकल व्हेकलच्या मेंटेनन्सला काम करणारी लोक हवीत. म्हणजे टेक्निकल स्किल्सची लोकांची मला जास्त गरज पडेल ज्यावेळेस इलेक्ट्रिकल व्हेकलचं मेंटेनन्स आहे. There are very new models of cars available which are 100% computer programmed. म्हणजे काय? न्यू टेक्नॉलॉजीला बघा कसा फेस करायचंय. जर ड्रायव्हरला कॉम्प्युटर प्रोग्रामिंगच्या बाबतीत माहित नसलं, उद्या गाडीला प्रॉब्लेम आला, गाडी जागेवर थांबते आणि गाडीच्या कॉम्प्युटर प्रोग्रामला कनेक्ट केल्यावर गाडीला कुठे प्रॉब्लेम आहे इमिजिएटली दिसतो. पण प्रॉब्लेम काय? गाडी पंक्चर झाली, अशा गाडी बंद झाली अशा ठिकाणी जिथून मला कॉम्प्युटर ऍसेसिबिलिटी होते. दिवस लांब नाही, तुमच्या गाडीचा चेसी नंबरवरनं तुम्ही त्या कंपनीच्या कनेक्टिव्हिटी डिव्हाइसला कनेक्टेड होऊन जाल आणि तिथून तुम्हाला सांगितलं जाईल गाडीचा प्रॉब्लेम काय. आणि काही मिनिटातच एक व्यक्ती तुमच्याकडे येईल, तो ऑटोमॅटिक मशीन घेऊन तो तुमच्या गाडीच्या इंजिनला लावेल जिथं तो पॉइंट असेल. इमिजिएटली द थिंग्स वुड बी टेकन केअर ऑफ. यू मे नॉट रिक्वायर द शोरूम्स विच यू आर एक्सपेक्टिंग टुडे. वसंत टोयोटाचं व्हर्च्युअल शोरूम आहे. तुम्ही वेबसाईटवर गेले ना, व्हर्च्युअल शोरूम आहे. मोठ्या शोरूमची गरजच नाही ना सर. आज ऑगमेंटेड रियालिटी, त्याला म्हणतो AR, ऑगमेंटेड रियालिटी मध्ये तुम्ही तो वर काच घातली तर तुम्हाला तुमच्याच घराचं, ज्या फ्लॅटमध्ये तुम्ही राहायला जाणार आहात, जी गाडी तुम्ही विकत घेणार आहोत, त्या गाडीचं पूर्ण 3D इमेज तुम्हाला तिथं बसल्या बसल्या दाखवलं जातं. ही सगळी अनालिसिस केल्यानंतर तुम्ही म्हणतात येस दिस इज द फ्लॅट आय वॉन्ट टू परचेस. फक्त पेपर येतात, ते पण डिजिटल सिग्नेचर होतात. आता पेनची गरजच पडत नाही, डिजिटल सिग्नेचर होती, डील कंप्लीट झाली. हे झालं, टेक्नॉलॉजी नवीन येते. व्हॉट इज माय कन्सर्न? माय कन्सर्न इज ऍज अ मॅनेजर हे सगळं मला माहित आहे का? ऍज अ मॅनेजर ह्याचा मी माझ्या डेव्हलपमेंटसाठी आणि माझ्या ऑर्गनायझेशनच्या डेव्हलपमेंटसाठी उपयोग करू शकतो का? दॅट इज व्हॉट आय नीड टू अंडरस्टँड. दिस आर फ्यू चॅलेंजेस विच आय वॉज ट्राइंग टू टेल यू रिगार्डिंग द चॅलेंजेस विथ द मॅनेजर इज फेसिंग. खरं तर म्हणजे सगळ्यात मोठं चॅलेंज आधी इंटरनल आणि एक्सटर्नल एन्व्हायरमेंटच मेंटेन करू शकला तुम्ही तर पुढे प्रॉब्लेमच येणार नाही. पण प्रॉब्लेम काय माहिती का? इंटरनल आणि एक्सटर्नल एन्व्हायरमेंट मध्ये जे फोर्सेस आहेत ते अंडरस्टँड करून त्यांना रेक्टिफाय करणं, आणि हाच खूप कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम आहे. एक्सटर्नल एन्व्हायरमेंट मध्ये तर अजून कॉम्प्लिकेशन्स येतात की ते इतके रॅपिडली बदलतात की मी जर आज त्याला
परसिव्ह नाही केलं, समजून नाही घेतलं, तर उद्या मला त्याचा बेनिफिटच होणार नाही. दॅट इज व्हॉट वी नीड टू लुक इन टू, अँड दॅट इज व्हॉट इज अ चॅलेंज विच द मॅनेजर इज. आज आपलं चॅलेंज बघा, आपण ऑनलाईन मोडला गेलं, भरपूर जणांना ऑनलाईन मोडला यायला अडचण येते. व्हॉट आय एम ट्राइंग टू पुट इन टू इज, as a manager I need to find a solution to the problem are going to come. Can I try to solve this problem? Can I come across this, can I try to see that this problem does not reoccur? That is what is going to happen in future. एक काळ होता आरोचं वॉटर म्हणजे असं काहीतरी वेगळं समजलं जायचं. Now just look at in your cities how many people manufacture RO water and deliver that water, that jars of 5 liters and 10 liters at your home. There was a challenge of water purity. Today that challenge has been overcome with n numbers of brand of water purifier available in the Indian market. पण चॅलेंज काय होता, ते कुणीतरी आयडेंटिफाय केलं की वॉटर बॉर्न डिसीजेस वाढतायत, पाण्याने, दूषित पाण्याने होणाऱ्या डिसीजेस वाढत चालल्या, काळजी घेण्यासाठी आरो लावावं लागेल. आज प्रत्येकाच्या घरी आरो आहे, पण आरोचा पुढचा पण प्रॉब्लेम आहे, आरोतून पाणी वेस्ट पण होतं. ऍज अ मॅनेजर ऑफ एन ऑर्गनायझेशन यू शुड हॅव अ सोसायटल अप्रोच. जे पाणी वाया जातंय त्याचं काही करता येईल का, त्याचा उपयोग करता येईल का, किंवा वाया पाणी जाणारं पाणी कमी करता येईल का, रिसायकल होऊन परत पिण्यासाठी वापरलं जाऊ शकतं का. रिसायकलिंग इज व्हॉट इज गोइंग टू कम इन फ्युचर. मग ते पॅकिंग असो किंवा प्रोडक्ट असो, जर तुमचे प्रोडक्ट वन गो मध्ये यूज होऊन फेकले जातात आणि जर ते नेचरला डॅमेज करत असतील तर त्या कंपनीचं उद्या सक्सेस राहणार नाही. त्याच्यामुळे भरपूरशा कंपनीज आजच त्या मॉडेलला ऍक्सेप्ट करायला लागले. मी वाटतं तुम्हालाही सांगितलं असेल, एक पॉल्युशनचं नॉर्म आहे BIS 6. जसं जसं नॉर्म्स वर जातो 6, 7, 8, 9, 10, तशी तशी गाडीची किंमत वाढत जाते आणि नेचरला त्याच्या पॉल्युशनचा डॅमेज कमी कमी होत जातो. BIS 3 ची गाडी अवेलेबल आहे, BIS 4 ची 4 व्हीलर अवेलेबल आहे. जाऊन फक्त विचारा BIS 6 चा रेट काय आणि BIS 4 चा रेट काय आणि काय आहे. BIS 6 म्हटलं तर ते पॉल्युशन, गाडीतनं बाहेर येणाऱ्या पॉल्युशन खूप मिटिगेट करतं, खूप कमी करायचा प्रयत्न करतं. दॅट इज व्हॉट द टेक्नॉलॉजी हेल्प्स. अँड वी नीड टू अंडरस्टँड if this is what the company and the organization and the government would demand from us, we need to see that we can give solution to our people, to our organization with respect to the problems which we are going to face. So I would like to put in very simple word, the role which manager is going to play is very critical, is very crucial, but if he performs it in a right way, he is going to be successful and make his organization also successful. That is what we need to understand. We move to the next point which we are interested to study. Next point which we were interested to study was importance of customer to the manager's job. एक छोटंसं माझ्या बाबतीतच उदाहरण घडलेलं मी तुम्हाला सांगतो आणि मग माझ्या बाबतीत घडलं त्या कंपनीने काय केलं है ना. रिसेंटली आय फ्ल्यू बॅक टू पुणे फ्रॉम दिल्ली. मी भाऊ माझा दिल्लीला असतो, मी दिल्लीवरनं फ्लाईट घेऊन आलो आणि त्या फ्लाईटचं नाव इंडिगो होतं. दॅट फ्लाईट, इंडिगोची फ्लाईट दिल्लीहून निघताना काही तास डिले होता आणि फायनली ती पुण्यात लँड झाली. लँड झाल्यानंतर माझं जो बॅगेज होतं ते कन्व्हेयर बेल्टला येण्यासाठी 1.5 ते 2 तास लागून गेले आणि फ्लाईटमध्ये पण आतमध्ये एसी व्यवस्थित चालत नव्हता, काहीतरी प्रॉब्लेम होता असं त्यांनी आम्हाला सांगितलं आतमध्ये बसल्या बसल्या. नाव जस्ट इमॅजिन, मी प्रवास करतोय, चांगल्या कंपनीच्या विमानातून प्रवास करतोय, भरपूर गोष्टी विमान कंपनीच्या कंट्रोलच्या पलीकडे असतात. एअरपोर्ट दुसरे लोक रन करतात, त्यांनी जर आपल्याला क्लिअरन्स दिलं तर आपलं एरोप्लेन टेक ऑफ करू शकतं किंवा लँड करू शकतं. सामान उतरणारे लोक वेगळे असतात, घेऊन येणारी लोक वेगळी असतात, ही सगळी लोक वेगळी असतात. 1 तास डिले मला दिल्लीला झाला निघायला. पुण्यात फ्लाईट पोहोचल्यानंतर 1.5 तासांनी मला माझी बॅग मिळाली आणि मी जनरली पुणे दिल्लीचा प्रवास रेग्युलरली इंडिगोनी करायचो आणि ह्याच्या आधी मला खूप चांगले एक्सपिरियन्स आलेले होते ते. पण त्या दिवशी आय वॉज व्हेरी फ्रस्ट्रेटेड, मला खूप फ्रस्ट्रेशन आलं अँड आय गॉट एक्झॉस्टेड. मी वैतागलो आणि मला असं वाटलं घरी पोहोचल्यानंतर नेक्स्ट डे मला असं वाटलं आय शुड रजिस्टर कंप्लेंट विथ कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह ऑफ इंडिगो. मग इंडिगोच्या सपोर्ट लाईनला मी फोन केला and I explained them what happened with me in the entire travel, how it was delayed 1 hour at Delhi, how it was delayed at 1.5 hours. The condition of the flight was not good, it was not cleaned properly,
I told that to the customer care executive. त्या व्यक्तीने, त्या कस्टमर केअर एक्झिक्युटिव्हने मी जे काही बोललो ते एकदम शांतपणे ऐकलं. कदाचित मे बी ही वॉज अ व्हेरी गुड सेल्समन. ही सेड ही लिसन टू ऑल माय थिंग्स. जनरली आपण ते कधीच करून घेत नाही. आपण दुसरं बोलायला लागतो, आपल्याबद्दल बोलायला लागतो, तर आपण त्याला कट करतो, त्याला खोडायचाच प्रयत्न करतो. ही वॉज अ व्हेरी गुड सेल्समन. काही मिनिटं मी त्याच्याशी बोललो असेल. इमिजिएटली ही सेड, सर, अ सिन्सिअर अपॉलॉजी फॉर व्हॉट एव्हर हॅज हॅपन्ड विथ मी. त्यांनी अपॉलॉजी मांडली आणि त्या कस्टमर एक्झिक्युटिव्हने सांगितलं, सर, त्या प्रवासात प्रॉब्लेम झाला, मी मान्य करतो, ते तर मी चेंज करू शकत नाही, अँड आय रिग्रेट फॉर इट, बट सर, द नेक्स्ट बुकिंग यू डू, I will offer you a cashback of 2,500 rupees. See the situation. Immediately I was stunned. 2,500, 3,500 की तो फ्लाइट का रेट है मेरा, 2,500, और मेरा जाना है ही आइदर पुणे दिल्ली, पुणे जयपुर या पुणे बैंगलोर. These are the places where generally I go because all my relatives belong to those places. पण मला जायचंच आहे कधी नाही कधी. पण इमिजिएटली मला जो राग, मला जो फ्रस्ट्रेशन त्या कंपनीच्या बाबतीत आलेलं होतं, इट गॉट डिफ्युज्ड. It made the situation very beautiful. It changed the situation. It made it better. He understood that. What he understood, that my experiences was less than ideal. म्हणजे कधी होत नाही, कधीच होऊ शकत नाही एवढं सगळं एका व्यक्तीबरोबर अशा सगळ्या गोष्टी, थोड्या पार्ट्स मध्ये होऊ शकतं, पण असं सगळं होणं इम्पॉसिबल होतं. पण त्या एक्झिक्युटिव्हशी मी बोललो, त्यांनी जसं मला हँडल केलं, माझं पूर्ण फ्रस्ट्रेशन निघून गेलं ना. what do I mean to say? This example, when I interacted with customer care executive and he handled my experiences, is the prime example of customer support in action. What does it mean? It means as a manager, your job is to turn the customer's negative experiences into delightful resolution. प्रॉब्लेम आलाय, निगेटिव्ह एक्सपिरियन्स आलाय ना, तो निगेटिव्ह एक्सपिरियन्स असा कन्वर्ट करा की तो कस्टमरला डिलाइटेड वाटला पाहिजे. दॅट एक्सपेक्टेशन पेक्षा जास्त त्याला बेनिफिट झालं ती कंप्लेंट रेस केल्यानंतर. दॅट इज व्हॉट अ मॅनेजर हॅज टू. व्हॉट इज गोइंग टू हॅपन, जर असं आपण सिच्युएशन हँडल केलं, it will help us to work through all the frustration which that customer is feeling. What I'm trying to put into is, हे छोटंसं एक्झाम्पल मी तुम्हाला का दिलं, this is just one example. There are millions of reasons customer will go to the company service representative and will ask for the help from the support department. So you can just imagine how difficult it would be to run your business and maintain a greater customer relationship without a customer service and a support department complete with talented, patient and thoughtful employee. Customer is the king. तुमचा रेव्हेन्यू कुठून जनरेट होतोय? कस्टमर कडनं जनरेट होतो. त्याला प्रॉब्लेम आलं तर मला ऐकून घेणं गरजेचंच आहे. ऐकल्यानंतर नॉट ओनली लिसनिंग, एम आय इन अ पोझिशन टू गिव्ह द राईट सोल्युशन इज व्हॉट आय नीड टू कन्सिडर. म्हणून मी म्हटलं, मॅनेजर्स जॉब इज फॉर हिम कस्टमर इज द मोस्ट क्रिटिकल पर्सन. मग मॅनेजर कस्टमर सर्व्हिसचंही काम करतो, मॅनेजर एम्प्लॉईज बरोबर काम करतो, जो एम्प्लॉई सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो त्याच्याशी कनेक्टेड असतो. व्हॉट एव्हर इट इज, मॅनेजर्स जॉब इज टू सी दॅट द कस्टमर्स हॅव पॉझिटिव्ह एक्सपिरियन्सेस विथ युअर कंपनी. एन्काउंटर जेवढे तुमचे होतात ऍज अ कस्टमर, माझे जेवढे एन्काउंटर कंपनीबरोबर होतात, म्हणजे माझे इंटरॅक्शन कंपनीबरोबर होतात, तेवढे सगळे इंटरॅक्शन कसे फ्रुटफुल होऊ शकतात आणि सगळे एक्सपिरियन्सेस कसे पॉझिटिव्ह होऊ शकतात हे मॅनेजरने बघितलं पाहिजे. दिस कॅन बी डन बाय व्हेरी सिम्पल थिंग. कस्टमरला प्रॉब्लेम आला, तो तुम्हाला फोन करतो. यू शुड लिसन टू द प्रॉब्लेम, ट्राय टू आन्सर द क्वेरी, resolve the problems he is facing and address concerns. concern त्या कस्टमरचं जर तुम्ही
कनेक्ट केला, त्याला कन्सर्न दिलं, त्याला त्याचं ऐकलं, तर डेफिनेटली तो तुमच्या ऑर्गनायझेशन बरोबर खूप जास्त दिवस बिझनेस करेल. सो व्हॉट आय एम ट्राइंग टू पुट इन टू इज मॅनेजर्स जॉब इज टू सी दॅट all the positive experiences he gives to the customer. कस्टमर सपोर्ट सर्व्हिसला ज्या काही त्याच्या रिक्वायरमेंट असतील त्या सगळ्या रिक्वायरमेंट व्यवस्थितपणे तो देतो का नाही हे त्याला आयडेंटिफाय करून घ्यावे लागेल. आय विल जस्ट स्टॉप ओव्हर हिअर. With this, I conclude and recap what we have done today. We studied two important aspects. पहिलं, what is the challenge of a tomorrow you are going to be manager. हे मी काही चॅलेंजेस मांडलेत. खूप वेगवेगळे चॅलेंजेस असू शकतात, पण मॅनेजरचा जॉब एक आहे, त्यांनी प्रोएक्टिव्हली चॅलेंजेस आयडेंटिफाय करायला हवं. चॅलेंजेस आयडेंटिफाय केल्यानंतर आपल्या स्ट्रेंथ मधून त्या चॅलेंजेसला तो कसा अपॉर्च्युनिटी मध्ये कन्वर्ट करू शकतो. दॅट इज व्हॉट इज अ गुड रोल ऑफ मॅनेजर. अँड यू आर वर्किंग इन वुका एन्व्हायरमेंट, सो द प्रॉब्लेम इज बाउंड टू कम. रिमेंबर दॅट. आपल्याला त्या प्रॉब्लेम्सच्या बाहेर यायचं. दॅट इज व्हॉट वी नीड टू डू अँड द चॅलेंजेस विच यू नीड टू फेस. Similarly, we looked at one more slide and we looked at what is the role played by the manager which is on you. How important is a customer to the manager's job? मैनेजर का कस्टमर का मैनेजर के साथ इंटरेक्शन, कस्टमर का मैनेजर के साथ कंप्लेन करना, फीचर्स के बारे में बोलना, बेनिफिट्स के बारे में बोलना, सब चीजें मैनेजर को बहुत मायने रखते हैं. बिकॉज कस्टमर इज वन पर्सन फ्रॉम वेयर यू आर गोइंग टू गेट अ क्लियर फीडबैक which will help your product to be successful or not. So remember two important aspects which I touched. One, what are the challenges the manager faces, and second, what is the importance of customer to the manager's job. With this, I conclude my session. Thank you.